नमस्कार मित्रांनो, ट्रॅकिंग टेक मराठीच्या आणखीन एका व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आज आमच्याकडे आहे रिअलमी कॉबल ब्लूटूथ स्पीकर. हो, हा छोटासा स्पीकर आहे. म्हणजे तुमच्या बाथरूम मध्ये तुम्हाला गाणी ऐकायची असतील किंवा तुमच्या स्मार्टफोनला कनेक्ट करून छानपैकी छोटासा स्पीकर पाहिजे असेल, जास्त मोठा नाही, पोर्टेबल स्पीकर, तर तुम्ही ह्याच्याकडे नक्की बघू शकता. रिअलमीने पहिल्यांदाच मित्रांनो एक स्पीकर लॉन्च केलेला आहे. एक नाही, दोन स्पीकर लॉन्च केलेत. एक तर हा 5 वॉटचा कॉबल ब्लूटूथ स्पीकर आणि दुसरा जो आहे तो 3 वॉटचा पॉकेट स्पीकर आहे. तर तो ह्याच्याहूनही छोटा आहे, अजून छोटा आहे, पण आपण ह्याच्याकडे बघणार आहोत. चला ओपन करूया बॉक्सला. तसंच जसं स्मार्टफोनचा बॉक्स असतो तसाच पिवळा रंगाचा आहे, थोडा स्क्वेअरिश आहे, बाकी काही नाही. राईट अप फ्रंट तुम्हाला स्पीकर मिळतो. ठीक आहे, अजून काय, बरं ठीक आहे. हे डॉक्युमेंटेशन जे कधीही कुणीही वाचत नाही. आणि चार्जिंगसाठी तुम्हाला USB Type-C, USB to USB Type-C पिवळ्या रंगाची केबल मिळते. चला अजून काही नाहीये, हे ठेवूया बाजूला, स्पीकरकडे बघूया. दॅट इज इम्पॉर्टंट. फ्लॅट आहे, मला थोडा राऊंडिश वाटला नाही. फ्लॅट आहे, खाली रबराइज्ड ग्रिप आहे, म्हणजे एखाद्या ठिकाणी ठेवलं तुम्ही तर तो जास्त काही हलणार नाही. प्लस तुम्हाला स्ट्रिंग सुद्धा मिळते. इफ यू हॅव टू कॅरी किंवा तुमच्या बाथरूममध्ये कुठेतरी असं लटकून ठेवायचं असेल, यू शुड नॉट हॅव प्रॉब्लेम. बिल्ड क्वालिटीच्या बद्दल बोलू मित्रांनो, चांगली बिल्ड क्वालिटी आहे. म्हणजे रबराइज्ड प्लास्टिक आहे खालच्या बाजूला, विच इज गुड. आणि वरचं ग्रिल सुद्धा आहे. या आय थिंक इट इज अ मेटल ग्रिल. आणि वरती स्लाइटली रिअलमीची ब्रँडिंग आहे. बरं झालं की जास्त मोठी नाही टाकलेली. पण महत्वाचं आहे ह्याचं साऊंड कसं आहे. हा 5 वॉटचा स्पीकर आहे, म्हणजे काय तसं वॉटेजच्या मानाने जास्त नाहीये. पण आवाज ऐकूया आणि मग डिसाईड करूया. तसं जर का पोर्ट्स अँड बटन्सच्या बद्दल सांगायचं झालं तर तुम्हाला USB Type-C पोर्ट मिळतं इथं चार्ज करण्यासाठी. नॉर्मल तुमचा जो स्मार्टफोनचा चार्जर असतो त्यांनी तुम्ही हा चार्ज करू शकता. ह्याच्यात 1500 mAh ची बॅटरी आहे. आणि रिअलमी क्लेम करतं की 9 तासापर्यंत तुम्हाला ह्याचा टोटल बॅकअप मिळेल. म्हणजे एकदा चार्ज केलं तर एक 8 तास वगैरे तुम्ही आरामात वापरू शकाल, विच इज नॉट बॅड इन माय व्ह्यू. एक 2-3 इंटरेस्टिंग गोष्टी आहेत ह्यामध्ये. एक तर जसं इयरफोन्स, रिअलमीचे जे इयरफोन्स आहेत किंवा TWS आहेत, रिअलमी लिंक ॲप बरोबर तुम्ही जसं कनेक्ट करू शकता तसंच ह्याच्यामध्ये सुद्धा कनेक्ट करू शकता. येस, यू कॅन कनेक्ट रिअलमी लिंक ॲप विथ दिस वन. आणि 3 प्रीसेट्स तुम्हाला मिळतात. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ते शिफ्ट करू शकता. तुम्हाला बेस पाहिजे, वोकल्ससाठी पाहिजे, असे 3 प्रीसेट सुद्धा तुम्हाला रिअलमी लिंक ॲपमध्ये मिळतात, जे तुम्ही ह्याच्यावरती सेट करू शकता. याचा अर्थ हा फ्युचर प्रूफ सुद्धा आहे का, कारण की समजा काही अपडेट वगैरे आलं तर तुम्ही रिअलमी लिंक ॲप थ्रू अपडेट सुद्धा ह्याला करू शकता. सो दॅट इज अ बिग थम्स अप. पण चला, बाकी सगळं तर ठीक आहे. आवाज कसा आहे ते सगळ्यात जास्त. स्पीकरमध्ये अजून काय असतं, सगळ्यात जास्त महत्वाचा आवाज असतो. लेट्स पेअर. ब्लूटूथ चालू केलेला आहे. ओ आय हॅव नॉट स्टार्टेड दिस. आधी खरं ह्याला चालू करायला पाहिजे. इथे एक छोटंसं बटन आहे मित्रांनो, ते दिसतच नाही. ओह वाव. आणि एम लिहिलंय. बाय द वे तुम्हाला सांगायचं विसरलो, मायक्रोफोन सुद्धा आहे. म्हणजे जर का तुमच्या स्मार्टफोन बरोबर कनेक्ट असेल आणि तुम्हाला कॉल वगैरे आला तर तुम्ही लांबूनच स्पीकरवरती निवांत बोलू शकता, काहीही प्रॉब्लेम नाही. चला आता बघूया आलाय का इथं. कुठे अवेलेबल डिव्हाइसेस. कनेक्ट झाला. ओके, आला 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 आला. रिअलमी कॉबल स्पीकर पेअरिंग. पेअर झालेला आहे. पेअर काहीच प्रॉब्लेम नाही, मस्त पेअर झालेला आहे. रिअलमी कॉबल स्पीकर वगैरे AAC कोडेक जो आहे तो AACचा आहे, तर दॅट इज देअर. आणि 70% बॅटरी आहे. चला म्युझिक ऐकूया. एपिडेमिकचं लावूया, नाहीतर काय आहे कॉपीराईट लगेच. एवढ्या छोट्याशा स्पीकर मधून 5 वॉटच्या स्पीकर मधनं असा आवाज येईल मला अपेक्षा नव्हती. आणि मी तुला एक गोष्ट सांगू का, रिअलमीचे तुम्ही कुठलेही ऑडिओ प्रॉडक्ट्स घ्या, एक सिग्नेचर असतं, बेस हेवी असतात. तसाच हा आहे. म्हणजे एवढ्या छोट्या स्पीकरमध्ये मला वाटलं नव्हतं की बेस खूप जास्त येईल.
पण चांगला येतो मित्रांनो, म्हणजे बेसी आवाज येतो आणि बाकीचे जे आहेत ते सगळं ओव्हर शॅडो करतं खरं सांगायचं तर. म्हणजे नुसता बेसच ऐकू येतो. मग तुम्हाला हिपहॉप, डबस्टेप वगैरे असे ऐकायचे असतील, जबरदस्त आहे. पाहिजे ह्याच्यामध्ये गेमिंग मोड सुद्धा आहे. मला माहित नाही तुम्ही कसं वापरणार, पण 80 का 88 मिली सेकंडचा गेमिंग मोड आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही गेम करत असाल आणि स्पीकरवरती आवाज ऐकायचा असेल तर तुम्ही तो गेमिंग मोड ऑन करून ऐकू शकता, गेम्स वगैरे खेळू शकता. ओव्हरऑल साऊंड सिग्नेचर मी सांगितलं तुम्हाला, टिपिकल रिअलमी. हो, म्हणजे बेस हेवी आहे. आणि जर का तुम्हाला बेस आवडत असेल, नक्की एक लक्षात ठेवा, याची जी प्राइस आहे ती 1500 रुपये आहे. हो, आत्ता तुम्हाला 300 रुपये ऑफ मिळतात, नाहीतर 1799 म्हणजे 1800 रुपये प्राइस आहे. आता 1500 मध्ये मिळतात. तशी लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. आणि ते जे दुसरे पॉकेट 3 वॉटचे स्पीकर आहेत ते 1100 रुपये प्राइस आहे, पण आता 999 म्हणजे 1000 रुपयाला मिळत आहेत. आय थिंक फॉर द प्राइस दीज आर रिअली गुड स्पीकर्स. दॅट्स व्हॉट आय कॅन से. जर का तुम्हाला याच्याबद्दल काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट्समध्ये विचारा. व्हिडिओ आवडला लाईक करायला विसरू नका. आणि काय असेल तर आम्हाला सांगा. तसं आमचा फोन मध्ये सारखा आवाज करतच असतो. मी फोन घेतो. पुढच्या व्हिडिओपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.